बदलापूरच्या घटनेवरून विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर तीव्र संताप व्यक्त करत सरकारला घरचा आहेर दिला आहे. त्या आज कोल्हापूर दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी त्यांनी शासकीय विश्रामगृहावर पत्रकारांशी संवाद साधला. बदलापूर घटनेवर बोलताना त्यांनी पालकांनी आणि नागरिकांनी कायदा हातात घेऊ नये असं आवाहन करत कायद्याच्या चौकटीत राहूनच लवकरात लवकर गुन्हेगारांना कशी शिक्षा देता येईल हे पाहणं महत्वाचं असल्याचं सांगितलं. संबंधित खटला जलदगतीनं फास्ट कोर्टात चालवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील राहील. संशयित गुन्हेगारांना लवकरात लवकर फाशी कशी देता येईल यासाठी प्रयत्न केला जाईल असंही त्यांनी सांगितलं. बदलापूरला पोहोचून संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेणार असून त्याचा अहवाल राज्य सरकारला सुपूर्द करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि याच्यामध्ये खरं सांगायचं तर सगळे साथीदार कोण असेल मला तर जनतेबरोबर माध्यमही साथीदार आहेत. कारण प्रत्येक वेळेला त्या घटनेला वाचा फोडून न्याय मिळण्यासाठी कोठेवाडी असेल, काठोडा असेल, मरीन लाईन्स असेल, प्रत्येक बाबतीमध्ये तुम्ही सहकार्य केलेले आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनाही या सगळ्या संदर्भामध्ये ताबडतोब बदलापूरला जाऊन भेटणं हे आवश्यक वाटतं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर बदलापूरला पोहोचून तिथल्या पालकांना दिलासा देण्याचा सुद्धा मी प्रयत्न करते आहे. आणि त्याचबरोबर पोलिसांच्या काही त्रुटी राहिल्या असतील ते मी स्वतः त्याची छाननी करून त्याबद्दलचा नीट अहवाल माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याकडे देणार आहे. पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करताना पोलिसांचा वचक राहिला नाही असं सांगून त्यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. आपण सुद्धा मुलींचे वडील आहोत, सुनांचे जावई आहोत, सगळे सून जावई सगळे आपल्या कुटुंबामधल्या सुद्धा मुली सुरक्षिततेचा प्रश्न असतो. परंतु एक असं झालेलं आहे की पोलिसांचा वचक राहिला नाही. आता मुळात असं आहे की पोलिसांचा वचक राहण्यासाठी म्हणून पोलिसांचा नीतीधैर्य खच्ची होईल अशा पद्धतीने जर का सारखं टार्गेट केलं जात असेल तर त्याच्यात आपण एक प्रयत्न केला पाहिजे की जे भ्रष्टाचारी असतील, जे गुंडांशी कुठे संगनमत असेल त्यांना कठोर कारवाई झाली पाहिजे. पण अनेक जे चांगले अधिकारी असतात जे व्यवस्थित काम करत असतात त्यांना सुद्धा खूप लोक वेगवेगळ्या पद्धतीने टॉर्चर करणारे असतात. त्याच्या अनेक बाजू आहेत आणि गुंडांना वगैरे कोणी जर का बरोबर घेत असेल तर त्याची योग्य ती खबरदारी तिथले पोलीस कमिशनर घेतील. लोकसभा निवडणुकीत थोडी खुशी थोडी गम अशी स्थिती कोल्हापुरात राहिली. महाराष्ट्रातील जनतेकडून आम्हाला बऱ्यापैकी प्रतिसाद राहिला. कोल्हापुरातील 6 जागांवर शिवसेनेकडून दावा करण्यात येत असल्याबद्दल त्यांनी महायुतीतील प्रमुख नेते याबद्दल निर्णय घेतील असं सांगितलं. दावा वगैरे म्हणण्यापेक्षा आम्ही काय केलं आहे, आम्ही साधारण आमचे निरीक्षक आणखीन प्रभारी असे प्रत्येक जिल्ह्यांनी नेमलेले आहेत की ज्या ठिकाणी आमची तयारी असू शकते. आता त्याच्यामध्ये अंतिम निर्णय जो आहे तो शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा आणि अर्थात अजित पवार हे सगळे मिळून त्याच्याबद्दलचा निर्णय होईल. दिशा कायदा आणि नवीन दंड संहिता यावर बोलताना दिशा कायद्यात ज्या तरतुदी होत्या त्याचा केंद्र सरकारनं नवीन दंड संहितेत समावेश केल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान बदलापूरच्या घटनेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोऱ्हे यांना तातडीनं बदलापूरला पोहोचायला सांगितल्यावर त्या खास विमानानं कोल्हापुरातील सर्व कार्यक्रम रद्द करून रवाना झाल्या.